मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कप सिरपमुळे झालेल्या बालमृत्यूची केंद्र सरकारने गंभीर दखल घेतली। केंद्र सरकारने 2 वर्षाखालील मुलांना खोकल्याची औषधं न देण्याचे निर्देश राज्यांना दिलेत। या संदर्भात केंद्र सरकारने राज्यांना तातडीचं पत्र पाठवले। मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कप सिरप प्यायल्यामुळे 6 मुलांचा मृत्यू झाला होता। या घटनेनंतर देशभरात खळबळ उडाली। आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या।